ब्रह्मपुरी तालुक्यातील दक्षिण ब्रह्मपुरी वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या आवडगाव उपक्षेत्रातील वांद्रा नियतक्षेत्र कक्ष क्रमांक 165 मध्ये तेंदूपाने आणायला गेलेल्या चिचखेडा येथील भाऊराव दोकडू जांभुडे यांचे वाघाच्या हल्ल्यात जागीच ठार झाल्याची आज दिनांक 26 मे रोजी सकाळी 5:30 वाजेदरम्यान घडली। सततच्या वाघाच्या हल्ल्यात या 15 दिवसात जिल्ह्यात अनेकांचा जीव गेलाय। त्यामुळे वाघाचे भ्रमण मार्ग असल्याने भल्या पहाटे जंगलात खूप लांब कुणीही जाऊ नये असे वन अधिकारी वारंवार आवाहन करीत आहे। दरम्यान घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी आशुतोष मेंढे, वनपरिक्षेत्र अधिकारी पूनम ब्राह्मणे आणि इतर वन कर्मचारी मौक्यावर पोहोचून पंचनामा करून पुढील कारवाई सुरू आहे। वन विभागाकडून मृतकाच्या वारसास तात्काळ 20,000 रुपयांची मदत देण्यात आली असून उर्वरित 4,80,000 रुपये धनादेश पुढील कारवाईनंतर देण्यात येणार असल्याचे वन अधिकाऱ्यांनी सांगितले। सदर ठिकाणी वन कर्मचारी आणि वनमजूर आदींचा गस्त कार्यक्रम लावण्यात आला असून परिसरात कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले आहे। कृषी समृद्धी टीव्ही करिता संतोष कुंदोजवार, राजुरा, चंद्रपूर।